आज खूप दिवसांनी घरी नॉनव्हेज बनवले होते. तुमच्यापैकी कोणाकोणाला नॉनव्हेज खायला आवडते? कमेंट करून नक्की सांगा. कोळंबी आधी साफ करून स्वच्छ धुवून घेतली. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यात लसूण, कढीपत्ता, कांदा लाल होईपर्यंत परतला. त्यात थोडे मसाले ॲड केले. हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ. आम्ही जास्त तिखट खात नाही, कारण पिल्लूसुद्धा आमच्यातलेच खाते. कारण तिला वेगळे काही बनवले तर ती अजिबातच खात नाही. नंतर टोमॅटो घालून पाणी सुटेपर्यंत परतून घेतले. मग त्यात कोळंबी घातली. ताटावर पाणी ठेवून शिजत ठेवले. साईडला रस्सासुद्धा ठेवला होता. मग तिघांनी मिळून मस्त असे जेवण केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला, बाय.